नमस्कार गावातल्यानो, मी संजोग, आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा। तर ह्यो व्हिडिओ बघतास आज तुम्ही तो आम्ही आंबोलीत गेलो त्याचो दुसरो पार्ट असा। आता पहिलो पार्ट तुमका बघूचो, आता पहिलो पार्ट दुसरो पार्ट बघतास म्हटल्यार पहिलो पार्ट तो बघूकच होयो, बरोबर। मग पहिलो पार्ट तुमका खय गावतलो, आमच्या चॅनेलवर। आता चॅनेल तुम्ही सबस्क्राइब केलात ना तर चॅनेलवरच गावतलो व्हिडिओ, नाहीतर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतोय, ती लिंक वर क्लिक करूनही तुम्ही त्या व्हिडिओ पर्यंत पोहोचा शकता। मग तो पण व्हिडिओ नक्की बघा आणि हो पण व्हिडिओ पूर्ण बघा। आता पहिल्या पार्ट मध्ये आम्ही आंबोलीत कसे गेलो आणि पहिल्या व्हिडिओ धबधब्याचा दाखवलेला सगळा। तर दुसऱ्या पार्ट मध्ये आम्ही चौकुळ मध्ये जातलो आणि कावळे 7 पॉइंटला, या दोन जागेंवर जातलो। तर ह्यो व्हिडिओ मी बनवलेलो असा, तर ह्यो व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमचो चॅनेल सबस्क्राइब करा। आणि आमचो चॅनेल फेसबुक आणि इंस्टाग्राम वर पण असा, तर थंय जाऊन लाईक आणि फॉलो करा, म्हणजे तुमका इतरही अपडेट वेळच्या वेळेर मिळत राहतले। आता जसा पहिल्या पार्ट मध्ये आम्ही दाखवला ना, आता धबधब्यावर मजा करून झाली। आता आम्ही चौकुळच्या साईडीन निघालो। चौकुळ घाट संपल्यावर वरच्या साईडीक असा, थैसून आपल्या डाव्या हातीत कुळान आत जाऊचा लागता। हे आता चौकुळच्या रस्त्याक लागलो आम्ही। तर यो रस्तो असो एवढो बारको रस्तो आणि जरासो खडबडीत रस्तो, पण जसे आत जाशात 3-4 किलोमीटर जा निसर्गाचा सौंदर्य दिसतला ना आतमध्ये, त्याच्या पुढे या कायच नाही। बघा व्हिडिओ पूर्ण, पुढे समजताला तुमका। आणि धुक्या बघा या रस्त्याक किती या। आता किती वाजलेत माहिता, ह्या रस्त्याक आम्ही जवळ 12-12:30 वाजता गेलो दुपारचे। तर आता थैसून आम्ही 3-4 किलोमीटर आत इलो, तर थैसून नेचर बघा किती भारी या। हे बघा ढगांच्या आडोशाक डोंगर लपलेत अक्षरशः। पावसानंतर ना आंबोली फिरायची हीच मजा असता, कारण आता पाऊस थोडक्यात गेलो, सप्टेंबर महिना चालू आ। हिरवेगार डोंगर असतं, छोट्याशा रस्त्यावरनं आपण जातो, आजूबाजूक रंगीत रंगीत फुलं असतात, झाडा असतात लहान मोठी, हिरवेगार मळे असतात, दाखवतय सगळा असा। पुढे व्हिडिओ पूर्ण बघा। हे बघा डोंगर किती भारी वाटतात बघा आहे ना। पुढे या नदीवर आम्ही जरा थांबलेलो, जरा इकडे बसलो, शांत वाटतं जरा इकडे। ही अशी रंगीबिरंगी गुलाबी, पिवळी, पांढरी अशी रानफुलं असतात रस्त्याच्या बाजू, आणि ही तुमका फक्त ना पावसातच बघूक गावतली, म्हणजे कधी जून पासून सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंतच गावतात बघू इकडे। हे जळू असतात,
स्पेशली ना चौकुळमध्ये खूप असतं ओढ्या बिड्याच्या बाजू, तर यांच्यापासून सावधान. हे रक्त पितात आपला माणसांचा, आणि हे अंगावर चढले तरी समाधानात पण नाही. तर आंबोलीत असे रानावाना दिलात तर यांच्यापासून सावधान. तर चला आता आम्ही पुढे कावळेसाद पॉइंटला जाऊ वळलो. तर कावळेसाद पॉइंटला जाऊ आंबोलीच्या अलीकडनं लेफ्ट घेवचो लागता. थंय पण असोच जरासो छोटो रस्तो हा, आणि रस्तो थोडो खडबडीत हा, पण तिकडचा पण दृश्य बघलात ना तर तुमका हे रस्ते कायच नाही. हे बघा, जसे घाट चढण वरती येतात ना तशी ऊसाची शेती सुरू जाता. आता इकडे प्रत्येक माणसामागे 5 रुपये पर्यटन कर घेतात गेळे ग्रामपंचायतीकडनं कावळेसाद पॉइंटला जाण्यासाठी. आता थैसून अजून 1-2 किलोमीटर पुढे गेल्यावर आपण कावळेसाद पॉइंटला पोचतो. आता हय डोंगर बघा किती भारी दिसतात थैसून पण. आंबोलीची ना गोष्टच वेगळी आहे पावसाळ्यातली. आता कावळेसाद पॉइंटला आपण पोचलेले असो. इकडे पार्किंग बिर्किंगची पण मोठी सोय असा, व्यवस्थित जागा असा पार्किंगसाठी. तर अशी पुन्हा वाटा वरनं खालच्या साईडीक आपल्याक जरा चलत जाऊचा लागता. आणि इकडे चहा कॉफी खाण्यापिण्याची सगळी दुकानं असत. स्पेशली कणसा इकडे लय चलत, मक्याची कणसा. इकडे बसा बिसाक पण बेंच व्यवस्थित लावलेले असत, तर तुम्ही इकडे बसान बिसान पण एन्जॉय व्यवस्थित करू शकता. ह्यो मेन कावळेसाद पॉइंट. तिन्ही बाजून डोंगर आणि समोरची साईड ओपन. आता समोरची साईड ओपन असल्यामुळे ना पावसाळ्यात किंवा जोरात वारे जेव्हा असतात ना तेव्हा ह्या झऱ्याचा पाणी खाली जाऊच्या ऐवजी ना उलटा येता वरच्या साईडी, म्हणून ह्यो लय पॉइंट फेमस असा. आता समोर नाही ना जोरात वारे येतात, आणि तिन्ही बाजूक डोंगर असल्यामुळे वारे बाहेर जाऊक जागा नसता. त्याच्यामुळे वारे डोंगरांक आपटतात आणि वरच्या साईडी व्हावतात. त्याच्यामुळे या झऱ्यांचा पाणी ना उलटा व्हावता. त्याच्यामुळे एका रिव्हर्स वॉटरफॉल पण म्हणतात इंग्लिश भाषेत. आता त्या दिवशी आम्ही गेलो ना तेव्हा वारो इतको नव्हतो, पण थोडंसं वारो तरी होतो. तेव्हा पण बारीक बारीक शिंतोडे उलटे उडत होते. म्हणजे वारो मोठो असल्यावर कसले शिंतोडे उडतात बघा, पाणी उलटाच येता. म्हणजे वारो किती जोरात असता तो बघा. त्याच्यासाठी मेन पॉइंट हे फेमस असा. आणि इकडे पावसाळ्यात खूप गर्दी असता. आता तुम्ही कधी इलास पाहुण्यांच्या घराकडे किंवा आपल्या घराकडे सिंधुदुर्गात, तर ह्या 2 जाग्यांवर येऊ आता इसरा नका. चला आता घाट उतरत होतं आणि झालेली संध्याकाळ. तर संध्याकाळचो व्ह्यू माका जबरदस्त वाटलो, तो मी कॅप्चर केलाय.
तो बघा आता संध्याकाळचो व्ह्यू कसो घाटात असता तो. हे पुढे जरा बारक्या झऱ्यावर थांबलेलं अशी मजा येता घाटात थांबत थांबत यायचा घाटात. आजचो व्हिडिओ कसो वाटलो तुमका नक्की कमेंट मध्ये सांगा माका. आणि आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. आता सबस्क्राईबच करू नका तर ती घंटा पण दाबा. आता घंटा दाबल्यावर मी जेव्हा पण पुढचे व्हिडिओ टाकेन ना तेव्हा तुमका त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतं. आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आपण आम्ही सिंधुदुर्गकर या नावान पेज असा आपला बरोबर. तर थंय जाऊन पण आमचा पेज लाईक आणि फॉलो करा म्हणजे तुमका इतर अपडेट वेळच्या वेळेर मिळत राहतले कायम. आणि आता बाकी काय सांगित राहू नये ना. आता व्हिडिओ संपवूया. भेटूया कायच्या तरी पुढच्या व्हिडिओत. तवसर काळजी घ्या आपापली. चला.